अशाच छान छान रेसिपीजसाठी वराडी चटकाला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला मिळतील. नमस्ते, वराडी चटकामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एगलेस व्हॅनिला केक. दिसायला आणि चवीला दोघांनाही एकदम मस्त होतो. चला तर मग बघूया याची रेसिपी. इथे एका भांड्यामध्ये वायर्ड स्टँड घेऊन त्याला प्रीहीट करायला ठेवणार आहोत. वायर्ड स्टँडच्या ऐवजी तुम्ही एखादं कटोरं किंवा भांडंसुद्धा ठेवू शकता आणि पातेल्याच्या ऐवजी कुकर किंवा कढई वापरली तरी चालेल. इकडे एका ॲल्युमिनियमच्या भांड्याला मी ग्रेसिंग करून घेते. ॲल्युमिनियमचं भांडं नसेल तर स्टीलचं वापरलं तरी काही हरकत नाही. यावरती पूर्ण तेल लावून त्यावरती बटर पेपर टाकून घेणार आहे मी. बटर पेपर जर नसेल तर तुम्ही तेल आणि मैद्याची ग्रेसिंग केलीत तरी चालेल. बटर पेपर टाकल्यावर सुद्धा आपल्याला परत तेल लावायचं आहे आणि ग्रेसिंग करायची आहे, जेणेकरून आपला केक जो आहे तो इझिली निघून येईल. 1 कप दूध मी इथे घेतलेलं आहे, पण आधी आपण अर्धा कपच दूध काढून घेणार आहोत. मग आपल्याला जसं लागेल तसं आपण यात ॲड करत जाऊया. त्यानंतर यामध्ये पाव कप मी तेल घालते. घरात जे आपण तेल खाण्यासाठी वापरतो ते तुम्ही यामध्ये घाला, किंवा त्याच्याऐवजी लोणी, तूप किंवा डालडासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर अर्धा कप मी यामध्ये पिठी साखर घालते आणि 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालते. 1 टीस्पून आपल्याला घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्सच्या ऐवजी तुम्ही दुसरं कुठलं इसेन्स असेल तेही घातलं तर चालेल, किंवा याला स्किप केलं तरीही चालेल. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. मिश्रण आपलं छान आता मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण मैदा घालून घेऊया. इथे मी 1 कप मैदा घेतला आहे. मैदा आपल्याला थोडा थोडा करून गाळून घ्यायचा आहे. गाळून घेणे गरजेचं आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही गोळे वगैरे असतील तर ते गोळे आपल्या बॅटरमध्ये जाणार नाहीत आणि आपलं बॅटर जे आहे ते एकदम स्मूथ होईल. सोबतच त्यामध्ये हवासुद्धा भरली जाईल, तर आपलं जे केक बॅटर आहे ते तेवढंच लाईट होईल. आता यामध्ये मैदा गाळून घेऊन याला मिक्स करून घेतलेला आहे. अर्धाच मैदा आधी मी घेतलेला आहे. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता उरलेला मैदा आपण यात घालून घेऊया. सोबतच त्यामध्ये 1/2 टीस्पून मी बेकिंग सोडा आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलं आहे. इथे 1 वाटी मैद्याचं प्रमाण मी वापरते, त्यामुळे अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर आपल्याला घ्यायचं आहे. हे प्रमाण जर कमी जास्त झालं तर आपला केक तेवढा परफेक्ट होणार नाही, त्यामुळे हे प्रमाण लक्षात ठेवणं जास्त गरजेचं आहे. आता ह्या तिन्ही वस्तू आपण छान गाळून घेऊया आणि आपलं बॅटर आणखी एकदा मिक्स करून घेऊया. आता हे बॅटर जरा घट्ट झालेलं आहे. यात आपण उरलेलं दूध घालून घेऊया आणि याचं स्मूथ असं बॅटर बनवून घेऊया. त्यात कुठल्याही गाठी वगैरे शिल्लक राहायला नको. एकदम प्लेन बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आपलं बॅटर आता मिक्स झालं आहे. त्यामध्ये आता 1 टीस्पून मी निंबूचा रस घातला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही व्हिनेगरसुद्धा घालू शकता आणि त्यालासुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे. आपल्याला एकदम घट्ट नको आहे, थोडं फ्लोईंग कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. बॅटर आपलं आता तयार आहे. आपण याला आता केक टिनमध्ये काढून घेऊया आणि याला थोडं आपल्याला टॅप करायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. आता बॅटर तयार आहे. याला आपण पातेलं जे गरम करायला ठेवलं होतं त्यामध्ये आता ठेवणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे 30 ते 35 मिनिट बेक होऊ द्यायचं आहे. केक आता आपला तयार आहे. 30 ते 35 मिनिटं झाल्यानंतर चेक करायचं आहे टूथपिक टाकून. जर ती क्लीन निघाली तर आपला केक झाला आहे, आणि केक जर परफेक्ट झाला असेल तर तो साईडला थोडे काट सोडतो. त्यावरून सुद्धा आपल्याला कळतं की केक झाला आहे. तुम्ही बघू शकता केक किती सॉफ्ट आणि स्पंजी झाला आहे. आता आपण केकला लेयर्समध्ये कट करून घेऊया. इथे कट करण्यासाठी मी टेलरिंगचा जो आपला धागा असतो साधा, त्याचा उपयोग करते. तुम्ही चाकूने सुद्धा कट करू शकता, पण धाग्याने एकदम परफेक्ट कट होतो, त्यामुळे मी धागाच वापरते. मी बघू शकता एकदम परफेक्ट याचा लेअरमध्ये केक कट झालेला आहे. केकला जाळीसुद्धा छान आलेली आहे. मला 4 लेअरचा केक इथे मी बनवते, त्यामुळे आणखी एक केक बेक करून त्याचेसुद्धा 2 लेअर मी करून घेतलेले आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही 2-3 लेअरचा सुद्धा केक बनवू शकता. आता आपण केकची आयसिंग करूया. आयसिंगसाठी सर्वात आधी आपण शुगर सिरप तयार करूया. त्यासाठी थोडं पाणी घेऊन त्यामध्ये साखर मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर एका बोर्डवर थोडा व्हिपिंग क्रीम लावून घेणार आहोत.
आणि त्यावर आता आपण आपल्या केकचा पहिला लेयर ठेवणार आहोत. तो व्यवस्थित आपल्याला यावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि आपण जी शुगर सिरप बनवली आहे ती शुगर सिरप आपण यावरती लावून घेणार आहोत. शुगर सिरपने आपला केक सॉफ्ट होईल आणि थोडा मॉइस्ट होईल, त्यामुळे आपल्याला त्यावरती व्हिपिंग करायला थोडं इझी जाईल. जेव्हा आपण यावरती व्हिपिंग क्रीम लावू तेव्हा केक क्रम्बल्स त्यामध्ये येणार नाहीत, ते मिक्स होणार नाहीत. त्यामुळे आपल्याला हे शुगर सिरप व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे. त्यावर थोडं व्हिपिंग क्रीम टाकून आता आपण ते सुद्धा पसरवून घेणार आहोत. आपल्याला पूर्ण केक व्हिपिंग क्रीमने कव्हर करून घ्यायचा आहे. व्हिपिंग क्रीमचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे. वरती आय बटन जे तुम्हाला दिसतंय त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल, किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्याची लिंक देते, तिथून सुद्धा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता हे व्हिपिंग क्रीम छान कव्हर झालेलं आहे. आता आपण यावरती दुसरा लेअर आपल्या केकचा ठेवणार आहोत. त्याला सुद्धा आपण आता रिपीट करणार आहोत. त्यावर सुद्धा आता मी परत शुगर सिरप लावून घेते. आपण या लेअरसाठी सुद्धा आता सेम स्टेप रिपीट करणार आहोत. यावर सुद्धा मी व्हिपिंग क्रीम टाकून याला छान पसरवून घेणार आहे. असंच आपण चारही लेअरसाठी करून घेऊया. शेवटची लेअर आता मी टाकून घेते. त्यावर सुद्धा परत शुगर सिरप आणि आयसिंग लावून घेते. सगळ्या लेअर आता टाकून झालेल्या आहेत. शेवटच्या लेअरवरती क्रीम टाकून त्याला जरा मी फिनिशिंग देते. त्यासाठी इथे मी सेट स्क्वेअर वापरलेला आहे. तुमच्याकडे जर स्क्रॅपर असेल तर बेस्ट आहे, तुम्ही तेही यूज करू शकता. साईडसुद्धा आपण कवर करून घेणार आहोत याच्या. फिनिशिंग देत असताना काही एक्स्ट्रा क्रीम जर असेल तर ते तेव्हाच काढून घ्या, जेणेकरून एकसारखं आपलं क्रीम पसरेल. केकला फिनिशिंग देताना जर त्याला गोल फिरवलं तर ते थोडं सोपं जातं. त्यासाठी मी एक डबा घेऊन त्यावरती ताट उलटं ठेवून त्यावर केक ठेवला आहे, जेणेकरून मला ते फिरवायला सोपं जातं आहे. वरची साईड आपण केकची कवर करून घेतलेली आहे. आता ज्या साईड्स आहेत त्यासुद्धा आपल्याला कवर करून घ्यायच्या आहेत. आता मी कलर्ड व्हिपिंग क्रीमने रोज पेटलची टेप यूज करून रोजेस बनवून घेते. याचा डिटेल व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे. तुम्हाला वरती जो आय बटन दिसते तिकडे तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक देते. असेच मी रोजेस बनवून केकवरती पूर्ण गोल ठेवून घेणार आहे. आपण ड्रिपिंगसाठी थोडं चॉकलेट गनाश रेडी करूया. त्यासाठी मी डार्क चॉकलेट कंपाऊंड घेतलं आहे. त्याला आपण मेल्ट करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडा शायनीनेस येण्यासाठी त्यामध्ये क्रीमसुद्धा ॲड करते. तुम्ही याच्याऐवजी लोणीसुद्धा घालू शकता. हे मिक्स करून आता आपण गरम पाण्यामध्ये हे ठेवून देऊया. आणि हे चॉकलेट मेल्ट होईपर्यंत आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून यातले सगळे गोळे फुटतील आणि हे प्लेन होईल. आता आपलं चॉकलेट बऱ्यापैकी वितळलेलं आहे, पूर्ण प्लेन झालं आहे. तर आपलं चॉकलेट गनाश रेडी आहे. आता आपण याला कोनमध्ये भरून याची ड्रिपिंग करू शकतो. आता आपले रोजेस सगळे टाकून झालेले आहेत. चॉकलेट गनाश जे आपण रेडी करून घेतलं होतं ते मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे आणि त्याची आपण ड्रिपिंग करणार आहोत.
त्याने जर आपल्या केकला लुक छान येईल. एक स्टार नोझल यूज करून आपण खालच्या साईडला थोडी बॉर्डर बनवून घेऊया. रोज केक आपला तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.